माझं नाव मयूर शिर्के. बस तुमचं नाव आणि तुम्ही कुठं आला? मी अमोल शिंदे आणि वर्ष शिंदे. आम्ही दोघं प्राथमिक शिक्षक होतो आणि नंदुरबारवरून आलो. अच्छा, चांगलं. आणि तुमचा मुलगा का मुलगी? मुलगी आहे, एकच मुलगी आहे. मराठी माध्यमातून इयत्ता सातवी. अरे वा, धनश्री अमोल शिंदे. अच्छा, तुम्हाला बोरिंगी बाईबद्दल कसं काय कळालं? मी ते सारखा शोधत असतो. काय सारखा शोधत असतो? अच्छा, नवं काय देत आहे? ओके. हा, आणि वयम मी शोधलं की महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट जे 10 मासिक आहे त्यात वयमचं नाव वरतो आणि वयम सर्च करतो. तर ते सर्च केलं आणि बघितलं. नंतर मला व्यक्तिमत्व विकसनाच्या शिबिरबद्दल त्या वेबसाईटला भेट दिली. व्यक्तिमत्व विकसना शिबिरबद्दल मी बघितलं आणि सगळी ओव्हरऑल माहिती घेतल्यानंतर मला असं वाटलं की मुलांना, मुलांच्या व्यक्तिमत्वाला जर 4 चांद लावायचे असतील तर बहुरंगी बरसारखा उत्कृष्ट पर्यायाने तातडीनं निर्णय घेतला. तातडीनं लॅब इंडियाला पैसे पाठवले आणि मला उशिरा मासिक मिळालं. मी नंदुरबार जिल्ह्यात आहे. सारखा फॉलोअप करणार होतं. क्रांती मॅडम होत्या, सारखा फॉलोअप घेत होतो. मॅडम मला मासिक मिळालं नाही, मिळालं नाही आणि मिळालं. आणि मिळाल्याबरोबर जूनचा अंक माझ्या हातात आला. लगेच जुलै चाला स्पर्धा सापडली. म्हणजे ज्याला आपण मोका होता, चौका मारला आणि बस. मला खात्री होती की हे सगळं फार सगळ्या सुंदर घडामोडी होती. म्हणजे आनंदी आहे. आम्ही प्रसंग वाचले बहुरंगीबादचे. कसे वाटले तुम्हाला? सुंदर प्रश्न. म्हणजे मुलांच्या हिशोबाने कसं वाटलं? एकदम सुंदर प्रश्न आहे. मुलांना विचार प्रवृत्त करणारे आहे. सध्याची जी शिक्षण पद्धती आहे त्या पद्धतीशी रिलेटेड आहे. मुलांच्या मूर्त आणि अमूर्त संकल्पना त्यांच्या तोंडाने आपण त्या सगळ्या घेणार आहोत. विद्यार्थ्यांचं काय टॅलेंट आहे किंवा तो कशा पद्धतीने विचार करतो, त्याला काय आवडतं, कोणत्या दिशेने जाणार आहे, ते काढणारे ते प्रश्न होते. आणि मला असं वाटतं की ते फार सुंदर असं व्यासपीठ आहे. म्हणजे कौतुक करावं तुमच्या दोघं टीमच्या तेवढं थोडं आहे असं मला वाटतं. म्हणजे आम्ही खुश आहोत. निवड होईल, काय होईल, जे व्हायचं ते होईल. परंतु इथं येणं, सहभागी होणं आणि 16, 17, 17, 18 आणि 18, 19 या तिघही वर्षाच्या आपण सगळं ते बघितलं, युट्यूबवरती बघितलं. ज्या मोठ्या मोठ्या व्यक्तींना आणून करिअरिस्ट लोक आहेत, त्यांनी खूप मोठं काम केलं, त्या लोकांना आणून तुम्ही त्या विद्यार्थ्यांना परिचय करून दिला. तर मला असं वाटतं की आपण त्याला फक्त टीव्हीवरतीच पाहिलेलं आहे किंवा एखाद्या वर्तमानपत्रामध्येच वाचतो आणि त्या मुलांना, त्या माणसांना भेटण्याची संधी त्या मुलांना मिळते. मला असं वाटतं की ह्या कमी वयामध्ये हे फक्त मला असं वाटतं की तो संवादाचा पूर वया म्हणजे नायकेशनी उभा केला. तो मला असं वाटतं मुलांसाठी एक प्लॅटफॉर्म तयार केला, प्लॅटफॉर्म तयार केला. आणि तुम्हाला असं वाटतं हितासाठीच पूर्ण आहे, हितासाठी. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये भरपूर अशा पद्धतीची मासिक देशभरामध्ये आहे, परंतु वयम आणि आय पी एस सारखं काम कोणी केलं नाही. म्हणजे साहित्याबरोबर विद्यार्थ्यांच्या म्हणजे सामाजिक भावनेतून उभारलेलं काहीतरी मला असं वाटतं अतिशय उत्तम अशा पद्धतीचं ते काम आहे. आणि मला असं वाटतं की ज्याला आपण दातृत्व म्हणतो, समाजाप्रती देण्याची जी इच्छा आहे ती वयम आणि आय पी एसमध्ये आहे आणि त्याचं मनापासून कौतुक आहे. मी तर म्हणजे मी असा संकल्प अनुभव म्हणजे खूपच म्हणजे फारच मला असा म्हणजे तुम्हाला सांगतो की मला खजिना सापडला की काय काय होतं. कधी कधी असं होतं जरी आम्ही गुरुजी असलो तरी विद्यार्थ्यांना योग्य टप्प्यावरती योग्य लोकांच्या मार्गदर्शी अत्यंत आवश्यकता असते. आणि त्यात पुन्हा सगळंच काही ग्रामीण भागात नाही. मित्रांनी मी सांगत असतो की बेटा टी व्हीवरती जे सगळे दाखवली जातात ही मंडळी आणि तिला मी सांगत असतो ही जी लोक आहेत ही खूप मोठी लोक आहेत. त्यांनी त्यांच्या क्षेत्रात खूप उत्तम काम केलं. कशा पद्धतीने डिव्होशनली काम पॅशन आणि डेडिकेशन जे असतं ते त्या लोकांमध्ये असतं, ते त्यांच्याकडनं शिकण्यासारखं असतं. आणि त्या लोक आपण तसं भेटू शकतो का? ते वयम आणि आय पी एस आपल्याला भेटवणार आहे. तुझ्या प्लॅटफॉर्म आहे, तुझ्या शंका ते दूर करणार आहेत. तुला कुठे जायचं आहे, तुझं जे ध्येय आहे त्याला ते मोटिवेट करणार आहेत. तुला लिहिण्यासाठी प्रवृत्त करणार आहेत, तुला वाचण्यासाठी प्रवृत्त करणार आहेत. आणि मला असं वाटतं की या प्रवाहात आपण सगळ्यांनी यायला पाहिजे. त्याही पलीकडे जाऊन की महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रांतांनी हे मासिक लावलं पाहिजे, वाचलं पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो मी संकल्प केला
मी नंदुरबार मध्ये म्हणजे मी स्वतः संघटित जिल्ह्याचा अध्यक्ष आहे प्राथमिक शिक्षक. मी खूप मी शिक्षकांच्या मुलांना सांगणार आहे की तुम्ही हे लावा, एन्जॉय करा, हे मासिक तुम्ही त्याला वाचू द्या. आणि आकर्षक अशा पद्धतीचं मासिक आहे, सुंदर वैचारिक खुराक त्या ठिकाणी भटकंती आहे, तुमचा तो शेफ काय तो छोटा शेफ आहे, म्हणजे सगळ्या गोष्टींना तुम्ही शेवटी तुम्ही इंग्रजीचं पान पण देता. मला असं वाटतं की भरीव आहे, कम्प्लिशन्स आहेत असं नाही, खूप कौतुक आहे, खूप विशेष तुम्हाला आहे. असंच तुम्ही काम करा. आणि तुम्हाला सांगतो, मला असं वाटतं की महाराष्ट्र या निमित्ताने बघा, सोपं नाही, सुरुवात आहे. जेव्हा याला पूर्ण होईल किंवा त्या दिशेने जेव्हा मार्गक्रमण करेल, तर मला असं वाटतं की मला असं म्हणजे आपण जी चिंता करतो की मराठी मुलं काम करत नाही, हे करत नाही, ते करत नाही, आणि मला असं वाटतं हे जर सक्सेस झालं हे सगळे जर, तर एक चांगली पिढी पुन्हा महाराष्ट्र देशामध्ये अव्वल नंबर झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. सगळ्यांनी सहभागी व्हायला पाहिजे. तुम्हाला सांगतो खूप म्हणजे आम्ही काउंटडाऊन सुरू केलं, जसं आम्ही हे झालो, पार्टिसिपेट झालो, आम्हाला फोन आला, क्रांती मॅडम म्हणतात त्यांना खूप धन्यवाद. काय होतं म्हणजे आदिवासी जिल्ह्यातून आम्ही आलेलो आहोत, होती तिथे निवड होते, खूपच म्हणजे तुमचं अभिनंदन की तुमची मुलगी सिलेक्ट झाली वगैरे. मराठीत नाही, आम्हाला खात्री होती सगळं बघितल्यानंतर की 100% तिची निवड होईल, आणि खूप आनंद झाला. म्हणजे मासिक कवी खूप पॉवरफुल मासिक आहे आणि वाचते, आणि हा इथपर्यंतचा प्रवास आमचा सुंदर झालेला. खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. बिलकुल बिलकुल काम करू, आणि मी तर करणारच आहे, मी तुम्हाला सांगितलं, मी आत्ताच ठरवलं की मी माझ्या मित्रांना सांगणार आहे सगळ्यांना की तुम्ही वयम तुम्ही तुमच्या घरी लावा. ओके. आणि पूर्ण पाठपुरावा करा, हे घ्या. आता माझा एक मित्र आहे सकाळचा पत्रकार आहे धुळ्यामध्ये, त्याच्याही त्यालाही सांगितलं की तू लाव, तू लाव एक मासिक लाव, आणि तुझ्या मुलीला त्या ठिकाणी सहभागी कर. जे होईल ते होईल, लागेल नाही लागेल, परंतु यातनं मला असं वाटतं साहित्याशी किंवा विद्यार्थी कसा अभिरुची संपन्न होईल त्याच्याकडे हे मासिक, आणि त्याला पण खूप आवडलं, त्याने सगळे व्हिडिओ बघितले, त्याला पण इतकी कुतूहलता झाली की कसं हे लावता येईल. गेल्या 2-3 दिवसापासून आम्ही काय करत होतो, आता ग्रामीण भागामध्ये नेट नसल्यामुळे आम्ही ते 600 रुपये ट्रान्सफर करून त्याचं सभासदत्व घेणार होतो. आम्ही तर आहोत त्याच, माझ्या मित्राचं, हा त्याचंही आम्हाला घ्यायचं आहे. आणि ही मोहीम मला असं वाटतं की जास्तीत जास्त, आणि आम्ही जास्त मी तर स्वतः जास्त लक्ष आहे. आमची वेबसाईट पण आहे वयमची, वयम.in आणि बॉरिंग बॉयची पण वेबसाईट आहे, तुम्ही त्याच्यावरती फॉलो घेऊ शकता. आता मला एक सांगा, हे जे आहे हे कशा पद्धतीने आपण भरायचे पैसे, डायरेक्ट आपण खात्यावर नाही करू शकत का? नाही, तुम्ही जे जे पालक विद्यार्थ्यांच्या करिअरच्या बाबतीत अतिशय जागृत आहेत किंवा ज्यांना आवड आहे अशा सगळ्यांना सांगू की तुम्ही वयम मासिक घ्या. आणि मी बिलकुल सगळ्यांना जाऊन सांगणार आहे, लावा तुम्ही, आणि तुमचं व्हॉलेंटियर म्हणून मी पालक या नात्याने काम करेल, आणि मला खूप आवडेल ते करायला. काही नाही, मदत होईल.